Okay, good afternoon to all of you. I think 1 hour before we discuss about the basic human aspirations. Am I right? Am I audible to all? Yes, sir. Yes, sir. Yes. Yes, sir. Okay. So we discuss the basic human aspirations. In that we discuss the human being is nothing but the coexistence of I and body. So the requirement of these two things is different. So the requirement of I, we call it in Hindi sukh, and the requirement of a body, we call it a suvidha. But in a daily life, we use these two things commonly and uniquely, sukh suvidha. Am I right? Because human being is the combination of these two things, I plus body. Okay. So we need to understand the requirement of these two things, its intensity and the need. And based on that, we have to live the life. Is it okay? So this, the requirement of I means self, we call it a happiness, and the requirement of a body, we call it a physical facilities. Okay. So these are the two basic human aspirations as we discussed in the previous session. One is a continuous happiness, and second one is a continuous prosperity. And I think I have discussed the meaning of a prosperity in detail also in the last lecture. Once again, we have the recap on it. The happiness to be in a state of liking is called as a happiness. The state situation in which I live, if there is a harmony in it, then I like to be in that state or situation so that I get the happiness. To be in a state of a harmony is called as a happiness. Okay. Exactly opposite, unhappiness means to be state of disliking. ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाही अशा स्थितीत राहणे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो अनहॅपीनेस. ओके, टू बी इन स्टेट ऑफ डिसहार्मोनी ऑर कॉन्ट्राडिक्शन इज अ अनहॅपीनेस. द प्रॉस्पेरिटी इज अ वन फीलिंग ऑफ हॅविंग द फिजिकल फॅसिलिटीज मोर दॅन इनफ, वी कॉल इट्स अ प्रॉस्पेरिटी. It's a feeling of having or making available more than required physical facilities. The assertion prosperity, two things are essential. One is correct assessment of a need for physical facilities, and second one is the competence of making available more than the required physical facilities through production. Prosperity, as I discussed, it's one feeling, and that feeling, it comes through the self exploration. म्हणजे जर आपण स्वतः सेल्फ इन्व्हेस्टिगेट केलं की ज्याच्या थ्रू आपल्याला आपल्या फिजिकल फॅसिलिटीची गरज, त्याची रिक्वायरमेंट, त्याची क्वांटिटी हे एकदा लक्षात आलं, देन दॅट फिलिंग ऑफ अ प्रॉस्परस इट विल ऑटोमॅटिकली कम्स विद इन. सो दॅट द प्रॉस्परिटी इज अ वन टाईप ऑफ अ फिलिंग. म्हणजे ज्या काही आपल्याला लागणाऱ्या फिजिकल फॅसिलिटीज आहेत, त्याची गरज आपल्याला लक्षात आली, त्याची क्वांटिटी लक्षात आली, तर त्यामधून आपला जो फिलिंग तयार होणार आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, द प्रॉस्पेरिटी इज दॅट. ओके, द वेल्थ इज डिफरंट अँड द प्रॉस्पेरिटी इज डिफरंट. लेट्स हॅव द मीनिंग ऑफ दीज टू वर्ड्स, वेल्थ अँड द प्रॉस्पेरिटी. द वेल्थ इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ मनी. इफ वन ऑफ द पर्सन हॅविंग अ लॉट ऑफ मनी means having a lot of physical facility, but if he is a deprived manje vanchit, if he is a deprived from the feeling, manje jar to aplya swatacha feeling pasun jar vanchit asel, manje ek vyakti jacha kade
खूप धनसंपत्ती आहे, खूप फिजिकल फॅसिलिटी आहे, पण त्याच्याकडे फिलिंग नाहीये की दॅट वी आर दॅट ही हॅज ऑर शी हॅज मोर दॅन इनफ फिजिकल फॅसिलिटी. जर त्याच्याकडे जर फिलिंग नसेल की आपल्याकडे असलेली धनसंपत्ती, आपल्याकडे असलेली फिजिकल फॅसिलिटी ही मोर दॅन रिक्वायर्ड थिंग्स आहे, म्हणजे गरजेपेक्षा जास्त आहे, ते जर फिलिंग नसेल तर त्याला आपण म्हणत असू फक्त वेल्थ. बट द पर्सन इज नॉट अ प्रॉस्परस, म्हणजे तो पर्सन हा समृद्ध असू शकत नाही. तर समृद्ध कधी म्हणू शकतो, ज्याच्याकडे वेल्थ पण आहे आणि त्या फिलिंग पण आहे त्याला आपण प्रॉस्परिटी म्हणू शकतो. हे लक्षात घ्या, दिस इज द कॉमन डिफरन्स बिटवीन द वेल्थ अँड द प्रॉस्परिटी. मग आता मी तुम्हाला स्वतःला एक प्रश्न विचारण्यासाठी सांगतो की तुम्ही या दोन गोष्टीपैकी कोणती एक गोष्ट एक्सपेक्ट कराल, वेल्थ एक्सपेक्ट कराल का प्रॉस्परिटी एक्सपेक्ट कराल? जर वेल्थ जर एक्सपेक्ट करत असाल तर तुमच्याकडे मे बी खूप धनसंपत्ती असू शकते, खूप फिजिकल फॅसिलिटी असू शकते, परंतु तुमच्याकडे आपल्याकडे जे आहे ते मोर पुरेसं आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे हे फिलिंग जर नसेल तर तुम्ही आनंदी राहू शकत नाही. पण जर तुमच्याकडे ते फिलिंग ऍड झालं, कशापेक्षा वेल्थ आणि ते फिलिंग या दोन्ही गोष्टी ज्यावेळेस तुमच्याकडे असेल तर यू विल बी द प्रॉस्परस. The human being will feel the prosperous. Get it, my friend? So this is the basic difference between this wealth and the prosperous is there. Now try to understand the need of eye and body. आता याच्यावरूनच जे आपण आता मला वाटतं तुमच्या एक गोष्ट लक्षात आलं असेल, द बेसिक ह्युमन ॲस्पायरेशन्स, तर ते कोणते असणार आहे? दोन असणार आहे, वन फिजिकल सॉरी कंटिन्युअस हॅपीनेस and second continuous prosperity. Is it right? mata yachavarun pahilanda tumhala tyachi eye chi ani body chi mhanje self and body chi garaj nemki differentiate karta ali pahije ki jene karun tumhala prosperity ani happiness ya don basic aspirations kase fulfill karta yete kiwa tyachyamade kay farak ahe he lakshat yeil tumcha. So that's why I just prepared the one table. In one column, our basic needs or the needs I have mentioned. In the second column, happiness. Tala mi itu manlele bagha, sukh, trust, respect, happiness. And the last column is physical facilities. Tala apan manto suvidha. Mhanje food asel, clothes asel, shelter asel. Many more things are there. Karan aplyala khup physical facility chi garaj aste. Then, the first point is, टाइम. ओके, आता टाइमच्या बाबतीमध्ये या दोन गोष्टीचं जर बोलायचं झालं, सुख आणि सुविधा, हॅपीनेस आणि फिजिकल फॅसिलिटी, तर मला सांगू शकतो मी, तुम्ही सांगू शकता बघा, हॅपीनेस टाइमच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आपल्याला कंटिन्युअस असं वाटतं, कधीच आपण दुःखी असो असं वाटत नाही कोणालाच. सो दॅट्स वाय आय हॅव रिटन हिअर इट्स अ कंटिन्युअस प्रोसेस. म्हणजे वी एक्सपेक्ट दॅट we must be in a continuous happiness, म्हणजे आपण सतत सुखी असलं पाहिजे, सतत आनंदी असलं पाहिजे. बट द फिजिकल फॅसिलिटी इट शुड बी टेम्पररी, म्हणजे मला सकाळी भूक लागली, जेवण केलं, नाश्ता ब्रेकफास्ट केला, झालं तात्पुरतं ते पुन्हा फिजिकल फॅसिलिटी, म्हणजे त्या फूडची आपल्याला गरज भासत नाही. बट आफ्टर सम टाइम अगेन वी नीड दॅट फिजिकल फॅसिलिटी, बरोबर आहे? But the physical facility is a temporary. Are you getting my point? म्हणजे सकाळी नाश्ता केला, दुपारी मे बी तुम्हाला अजून एकदा भूक लागेल, त्यानंतर तुम्ही जेवण केलं तर पुन्हा त्याची गरज भासणार नाही, पुन्हा संध्याकाळी, बट इट विल बी द टेम्पररी थिंग इज दॅट. परंतु असं कुणाला वाटतं का की सकाळी मला आनंदी पाहिजे, दुपारी नसलं तर चालेल, संध्याकाळी पुन्हा पाहिजे? नो, वी एक्सपेक्ट ऑर वी वॉन्ट अ कंटिन्युअस हॅपीनेस. But the physical facilities are the temporary. The second point is in terms of quantity. Ata baka quantity madhe. The happiness is a qualitative term. It is not measured in terms of quantity. Ya apan asa kadhi manto ka ki 1 kilo anand dya, 1 liter sukh dya. No.
it is a qualitative, tala quality paije, quality. So that's why I have written it, sir. It's a qualitative word is there, we call it happiness. But the physical facility, it should be quantitative. Quantitative manje kay, mala evada food paije, don dress paije, ek gaadi paije, ek ghar paije. It will be measured in some units, but the happiness, it will never be measured in certain or any unit is there. There is no unit to measure that happiness, because we want in terms of qualitative and in terms of continuous happiness is there. Get it, my point? Then the third point is needs are fulfilled by. म्हणजे जी काय हॅपीनेस आणि फिजिकल फॅसिलिटीची जी काय आपली गरज आहे ती आपण कशी कम्प्लीट करतो. द नीड फॉर नीड्स आर फुलफिल्ड बाय. जर हॅपीनेसची गरज तुम्हाला फुलफिल करायची असेल, सो वी नीड टू अंडरस्टँड, राईट अंडरस्टँडिंग अँड राईट फिलिंग. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपली समज आणि आपलं फिलिंग्स, याच्यामुळे आपल्याला हॅपीनेस मिळणार, याच्यामुळे आपण आनंदी राहिलं पाहिजे. म्हणजे आपल्याला राईट अंडरस्टँडिंग म्हणजे लक्षात आलं पाहिजे आणि ते फिलिंग आलं पाहिजे. जे काही चांगलं आहे ते लक्षात आलं पाहिजे, चांगलं फिलिंग असले पाहिजे, तर डेफिनेटली वी विल बी हॅपी. बट इन टर्म्स ऑफ फिजिकल फॅसिलिटी डेफिनेटली वी नीड टू अंडरस्टँड. युअर इंटरनेट कनेक्शन इज, एम आय ऑडिबल टू ऑल? यस सर. No problem, because I got that message, your internet connection is unstable, that's why I asked this question. Okay, so where we are here for right understanding and the right feeling, happiness. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला ते समजणं आणि त्याचं फील असणं म्हणजे हॅपीनेस आहे. म्हणजे काय, सपोज वी हॅव दॅट ट्रस्ट, म्हणजे माझ्याकडे विश्वास आहे, तो मी विश्वास कसा जतन केला पाहिजे. सो डेफिनेटली वी शुड बी हॅपी. रिस्पेक्ट असणं गरजेचं आहे, सो दॅट वी विल हॅव दॅट द फिलिंग ऑफ अ हॅपीनेस. बट इन टर्म्स ऑफ फिजिकल फॅसिलिटी आपण त्या कशी कम्प्लीट करणार आहे. फिजिकल फॅसिलिटी म्हणजे काय, की बाबा आपल्याला अन्न पाहिजे, अन्न मिळालं, आपल्या फिजिकल फॅसिलिटी टेम्पररी कम्प्लीट झाल्या. कपडे मिळाले, आपल्याला फिजिकल फॅसिलिटी टेम्पररी कम्प्लीट होते. घर मिळालं, टेम्पररी आपलं फिजिकल फॅसिलिटी. म्हणजे त्या गोष्टी, ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी मिळाल्या तर आपल्या फिजिकल फॅसिलिटी ह्या फुलफिल होतात. परंतु हॅपीनेस मिळवण्यासाठी राईट अंडरस्टँडिंग अँड राईट फिलिंगची गरज आहे. बघा ह्याचा डिफरन्स स्वतःला प्रत्येक गोष्ट, की हा सब्जेक्ट हा सेल्फ इन्व्हेस्टिगेशनचा सब्जेक्ट आहे. त्याच्यामुळं तुम्ही जेवढा स्वतःचा अभ्यास करताल, तुम्ही जेवढं स्वतःमध्ये पी एच डी करचाल, तेवढं तुम्हाला त्या गोष्टी उकल, त्या गोष्टींची उकल होत राहणार आहे. नाव, वॉट आर दॅट ऍक्टिव्हिटीज फॉर दॅट हॅपीनेस आर देअर? नोईंग, अज्युमिंग, रेकॉग्नायझिंग अँड फुलफिलिंग. जे कसं कम्प्लीट करतो, तर राईट अंडरस्टँडिंग अँड राईट फिलिंग, म्हणजे त्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत, अज्युम करता आल्या पाहिजेत, रेकॉग्नाइज ओळखता आल्या पाहिजेत आणि फुलफिल करता आल्या पाहिजेत. दॅट्स वी कॉल्ड वी विल गेट द हॅपीनेस. पण द फिजिकल फॅसिलिटीजला ते लक्षात येणं आणि फुलफिल करणं, एवढंच दोन गोष्टी आहेत. गेट इट माय पॉईंट? देन इट्स अ टाईप. द लास्ट पॉईंट इज इट्स अ टाईप. कॉन्शियसनेस नॉन मटेरियल. हॅपीनेस मटेरियलची गरज नाही आहे, परंतु फिजिकल फॅसिलिटी डेफिनेटली द सर्टन टाईप्स ऑफ मटेरियल्स आर रिक्वायर्ड. सो दिस इज द बेसिक डिफरन्स बिटवीन द हॅपीनेस अँड the physical proper facilities there. Means better way we call, these are the two basic aspirations of every human being. One is a continuous happiness and other is a continuous prosperity is there. Is it okay? So this point about the basic human aspirations is over. So today we will stop here, and on the next point definitely we will try to elaborate once again the self investigation and the self and the body in the next lecture. But today we will stop here. Only few students again have joined this. You can ask if you have that any problem, any doubt related to this one.
सर आता 25 फेब्रुवारीला एक एग्जाम आहे ना, मग सर तुमचा पण पेपर आहे ना? ऍब्सोल्युटली एमसीक्यू टाइप क्वेश्चन, ओनली 20 एमसीक्यूज विल बी देयर. फोर एमसीक्यू टाइप क्वेश्चन मीन्स द फोर ऑप्शन्स विल बी गिवन एंड यू हैव टू चूज करेक्ट वन. एंड बिफोर दैट आई विल प्रोवाइड यू द सेट ऑफ एमसीक्यूज, सो डोंट वरी अबाउट इट. आई नो दैट दिस सब्जेक्ट इज कंप्लीटली vast subjects and having a no boundary, कारण जेवढा आपण विचार करू जेवढं मी बोले त्याला लिमिट असणार आहे, परंतु या सब्जेक्टचं लिमिट हे कोणीही सांगू शकत नाही. सो डेफिनेटली युअर क्वेश्चन इज राईट, म्हणजे तुमचा प्रश्न बरोबर आहे. सो आय नो दिस थिंग्स, सो दॅट आय विल प्रोव्हाइड यू द सेट ऑफ एमसीक्यूज, सो यू हॅव टू गो थ्रू इट अँड डेफिनेटली यू कॅन अपियर द एक्झाम. एनी डाऊट सर? पीपीटी शेअर करा ना. पीपीटी ओके, मला वाटतं माझ्या व्हिडिओ मध्ये पीपीटी दिसणार आहे तुम्हाला. तरी तुम्हाला जरी सेपरेट पीपीटी पाहिजे असेल तरी देखील मी सेपरेट पीपीटी शेअर करतो, नो डाऊट. एनीथिंग एल्स? इफ द प्रॉब्लेम इज नॉट देअर सो वी कॅन क्विट दॅट मीटिंग. आय विल गिव्ह दॅट फ्यू मोर. सर तुम्ही ते पीपीटी शेअर करता होते वैत लिहून काढायचं ना सर? हे पीपीटी म्हणजे जस्ट पॉइंट्स आहेत, परंतु त्याच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन, हां तुम्हाला फक्त इम्पॉर्टंट पॉइंट्स माझ्या पीपीटी मधून मिळतील, परंतु त्याचं जे एक्सप्लेनेशन असेल बरोबर आहे ते तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला फक्त आता जसं की ही स्लाइड घेतली द सेल्फ एक्सप्लोरेशन, एक एक छोटे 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 असे पॉइंट्स मिळणार आहेत. तेवढे जर तुम्हाला सफिशियंट असेल त्याच्यावरून तुम्ही थोडं अंडरस्टँड करून घेऊ शकत असाल तर इट्स मोर दॅन इनफ. अदरवाईज ॲक्च्युली वॉट हॅपन ड्यू टू दिस COVID-19 यू विल हॅव टू अपियर फॉर ऑनलाईन एक्झाम, अँड ऑनलाईन एक्झाम ही फक्त MCQ बेस्ड एक्झाम आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला नोट्स देत नाही. अदरवाईज आय कॅन प्रोव्हाइड दॅट द नोट्स ऑल्सो. Anything else? Okay. Shall I stop here and shall I quit that meeting then? Anyone? Yes, sir. Okay. Thank you. Yes, sir.